Yes, good evening all of you. Pramita, last time you were absent, I suppose. We didn't start the because hardly any sixth standard students were there. Today, how many are there? Pramita is there, then Adesh is there. Then rest, I think Pramita and Adesh is there, right? Others were from fifth standard. We started with the next chapter. So what we'll do, let us complete the chapter first. And has that the previous chapter been started in school? शायद सुरू झालाय का हा चॅप्टर जो अवधी केला आपण तो सबस्टन्सेस अराउंड अस कोणाच्या शाळेत झालाय? ओके फाईन, लेट अस कंटिन्यू विथ दॅट द चॅप्टर विच आय एम जस्ट टेकिंग अ रिकॅप ऑफ द चॅप्टर. लेट मी शेअर द बुक विथ यू. Yes. Fine. So this is it. These are substances in daily use. We saw that. We last time we had when we started the chapter, we just decided that what is this material which these are made up of, right? They can be made up of plastic, wood, or the stainless steel, right? So then any material, the same substance or material can be used to make different objects also, various objects. Cotton can be, say for example, you take wood, then you can make different objects from it. You take stainless steel, you can make, or iron, you can make different objects from it. If you take cotton, you can make cloth, fiber, thread, sarees. Iron, if you take, you can do construction, griddles, that is tawa, many utensils. Then you can have automobile parts. Aluminium, if you take, you can make kitchen utensils, electric cables, and all those things, okay? So then if you see this, that we saw last time that what looking at these substances, then they had asked us a question that म्हणजे त्यांनी आपल्याला प्रश्न की लेदर, जूट, वूल, कॉटन, वॉटर, सॉइल आणि मेटल ह्याच्यामध्ये फरक काय आहे. म्हणजे इफ यू हॅव लेदर, जूट, वूल, कॉटन अँड वॉटर, सॉइल आणि मेटल. सो देन वी सेड दॅट आम्ही वी कुड अंडरस्टँड दॅट द सबस्टन्सेस इन द नेचर विच आर फाउंड आर कॉल्ड ॲज नॅचरल सबस्टन्सेस. सो ऑल दीज आर नॅचरल सबस्टन्सेस. लेदर, जूट, वूल, कॉटन सगळे आहेत ते नॅचरल, बिकॉज नाव वी आर गोइंग टू क्लासिफाय देम ॲज नॅचरल अँड मॅनमेड सबस्टन्सेस. ओके, हे सगळं झालंय गेल्या वेळेला. आय एम जस्ट टेकिंग अ रिकॅप ऑफ इट, सो आय एम गोईंग लिटल फास्ट. आय होप इज इट ओके, म्हणजे फास्ट गेलं कारण हे ऑलरेडी झालं होतं. फाईन, सो आय एम जस्ट दोज हुअर ॲबसेंट, आय एम टेकिंग अ रिकॅप ऑफ वॉट वी हॅड डन. अँड आय थिंक वी हॅड डन अ स्मॉल क्वेश्चन आन्सर सेशन ऑल्सो ड्युरिंग दॅट टाइम. देन वॉट वी सेड दॅट सबस्टन्सेस अवेलेबल इन नेचर आर कॉल्ड ॲज नॅचरल सबस्टन्सेस. Then again, those natural substances can be divided into those which are obtained. Now, leather, jute, wool are obtained from living organisms, so they are called as biotic substances. And those which are not obtained from living organism, they are called as abiotic substances. Okay. Then again, leather and wool, there is a difference from jute and cotton. That is, if you take leather and wool and jute and cotton, you will see that leather and wool are from animal origin and jute and cotton are from plant origin. So, and then you also have a distinct classification as this. Now, if you look at these substances, that is chair, then this pot, then these shoes and all, these are what they are made, these, I mean, they newer and newer substances are made, and they are called as man-made substances. Okay, and these are synthetic substances or new substances produced by processing naturally available. Means whatever is naturally available,
we make use of that, and from that you make the man-made substances, or you make the substances which are known as man-made substances. Okay, then this was see, this was the classification. Here you have man-made substances and you have here natural substances. Natural substances can be further classified as abiotic and biotic. Biotic are further classified as plant origin and animal origin. Plant origin, you can give an example as cotton, or man-made, you can give any example over here, that is shoes or cupboard or a chair, any example you can give. Okay, then examples of, we have seen this also, this chart was also seen, that area of use, म्हणजे आता कशासाठी हे substances वापरले जातात ते आपण बघितले होते. मग construction, construction साठी naturally substances कुठचे आणि man-made substances कुठचे. So if you take construction as one area, then you can see that bamboo, stone, soil, wood, coconut, हे सगळे natural substances आहेत. आणि brick, cement, concrete, galvanized sheet, clay, tile, अगरे हे, these are man-made substances. Then you take writing material. पूर्वी जे होता writing material, ते tree bark, leaves, म्हणजे झाडाचा बुंधा, त्याच्यानंतर पानं, त्याच्यानंतर भुर्जापत्र, pens made from reeds, त्याच्यानंतर धूळ पाट्या, stone slate, stone walls in caves, soil, colors are all made from, they were made from plants. म्हणजे they were all natural. But pens, pencils made from plastic, these are all man-made substances. तसंच third example इकडे घेतलंय की thread, fiber, yarn, हे सगळं जे आहे ते cotton silk पासून असेल तर it is natural substance. But nylon, rayon, these are man-made substances. Okay, so next let us go further. Now, glass can be made from sand and calcium carbonate. So glass is a mixture of sand, valu and calcium carbonate. However, sand and calcium carbonate cannot be obtained again from glass. म्हणजे आता काच आपण बघितली तर काच एकदा फिनिश प्रोडक्ट आहे. काच कशाचा फिनिश प्रोडक्ट आहे? कॅल्शियम कार्बोनेट आणि ओ आय एम सपोज टू बी गोइंग स्लो. Fine, I didn't see. Once I go there, okay. What did you miss, Pramita? Chart, okay. Fine, so let me go back to the chart. Let me start from once again from the first part. See, these are the substances which are made from, which can be made from various different materials. Okay, either they can be made from plastic, iron, or some metal, that is, or wood. म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यापासून आपण बनवू शकतो, लाकडापासून किंवा प्लास्टिकपासून किंवा मेटलपासून, बरोबर. आणि आता समजा एक तसंच, म्हणजे आता एक आपण मेटल घेतलं तर त्या मेटलपासून अनेक गोष्टी बनवू शकतात. किंवा कॉटन घेतलं तर कॉटन पासून पण अनेक गोष्टी लाईक क्लॉथ, फायबर, थ्रेड, सारीस असे मिळू बनवू शकतात. ओके, सो सेम आयर्न पासून आम्हाला बऱ्यापैकी वेगवेगळ्या, म्हणजे कन्स्ट्रक्शन साठी वापरलं जातं, गाड्यांच्या ह्याच्यासाठी वापरलं जातं, इलेक्ट्रिक पोल साठी, सेम थिंग फॉर अल्युमिनियम, किचन युटेन्सिल्स असं बनवू शकतं. म्हणजे इफ यू टेक एनी मटेरियल, यू कॅन मेक सिमिलर सबस्टन्सेस फ्रॉम वेरियस सबस्टन्सेस फ्रॉम दॅट मटेरियल. नाव वी आर गोइंग टू स्टडी व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन नॅचरल सबस्टन्सेस आणि मॅनमेड सबस्टन्सेस. That is a classification which we have to do. So therefore, if you see over here, this is sand. Classify the following substances according to their uses. Now, substances, sand, what is it used for? It can be used for construction. It can be used to make glass. Soap, you can know, the washing. Wool, cleaning, wool is used to make clothes, windows. So those things you can do a classification. But understand that now bamboo, cotton, bricks, cotton, these are all your natural substances. Silk is also natural substance you can get. Leafy vegetables, these are natural substances. But sand also is natural substance. Soap, त्याच्यानंतर window glass, bricks, cement, fruits ne. Cement, these are all they are man-made substances. Okay,
then another this is that if we go further down, then what do you see is that they gave us a different group, like some substances together. म्हणजे कुठचे सब्स्टन्सेस त्यांनी आपल्याला दिलं? लेदर, ज्यूट, वूल, कॉटन आणि वॉटर, सॉइल अँड मेटल्स. नाव यू अंडरस्टँड दॅट दीज आर ऑल नॅचरल सब्स्टन्सेस. लेदर यू कॅन ऑब्टेन फ्रॉम नेचर, ज्यूट यू कॅन ऑब्टेन फ्रॉम नेचर, वूल ऑल्सो, वॉटर, सॉइल आणि मेटल्स, दीज आर ऑल ऑब्टेन फ्रॉम नेचर. आर यू फॉलोइंग प्रमिता? एम आय क्लिअर विथ यू? प्लीज. या ओके फाईन. See, what happens is when I'm teaching, when I'm looking at the chapter, I can't see the chat box. So please, म्हणजे जर का फास्ट झालं असेल तर माईक ऑन करून सांग मला की टीचर स्लो जा म्हणून. प्रॉब्लेम काय होतं की माझं, हा, सो मला लक्षात येत नाही वेन आय गो. आय डोंट हॅव अ सेकंड विंडो. आय जस्ट कम बॅक ओवर हिअर. ओके फाईन. So now coming to natural substances, then again all these are natural substances. Kutsa, leather, jute, wool. Ma difference kaya hai doghan madhe? Tar leather, jute, wool, cotton is obtained from living organism. Therefore they are called as biotic substances. Whereas water, soil, metal is obtained from non-living organism. Do you agree to this, Pramita, that leather, jute, wool is obtained? Leather is obtained from animals. Jute is obtained from, yes, and wool is also. So these are obtained from living organisms. So they are called as biotic substances. Manje, natural substances are further classified as biotic substances. And those which are not obtained from living, manje, soil, water, and metals, these are non-living substances or they are obtained. So for them, they can be called as abiotic substances. Are you following it? So natural substances can be further divided as biotic substances and abiotic substances. Are you following this? Is it clear? Yeah, fine. So what were we are looking around at the substances which are there around us. Out of that, we are going to classify them. What are those natural ones and what? Yes, Karnika, you were there. So baki kon mala atvat nahi rahta, pan tree also is, tree is abiotic, tree is living, right? So what will it be? Living are called as biotic and non-living are called as abiotic. Now, can you correct it? Zhaad hai, jivanta hai ki in, hai hai? See, so metals, yeah, living. So it will be, it is a natural substance and it is a biotic substance, okay? But abiotic is something like soil, something like your stones. Stones, samjha sangitle. Dagad, are they natural? Pahilyanda classify. Cement is, yeah, it is abiotic, but it is yet not, don't touch cement because we are classifying natural substances, Pramita. Others also understand. Nature pasna milnare. Ata nature pasna kaya milta hai? Are you getting shankh shimple? Are you getting from nature? Pahilyanda prashna vicharayacha, nature pasna ahet ka? Stone, dagad. Are you getting stones from nature or not? Yes. Ma, is it biotic? Good. Karnik also said yes. Baki che mala maiti nahi, nobody's answering. So now tell me, is it biotic or abiotic? Living are called as biotic and I have given you two examples. Shells, shankha ani shimple ani stones. Abiotic, correct. Mag ata mi sangte dusra hai ghya ki honey. Honey is what? Mag. Is it biotic, abiotic? Why? It is obtained from leather is we are considering as biotic. So why not honey? Honey is obtained from living this na. Fulanpasna milta na madh. Madhmashi gola karte, but it is a part of a flower. Flower is a living thing. Something which is obtained from living thing is called as your biotic. Okay. Yeah. So now,
So this is the classification next. That is, substances in nature are called as natural substances. Of these, the substances of the first group are obtained from living things. Substances obtained from living are called as biotic substances. So air, soil, water are substances that are not obtained from living things. Such are called as abiotic substances. Okay. So now next is that leather and wool. Ata puna biotic substances can be further classified into two things. What is the classification? Plant origin and animal origin. Are you following it? It can be plant origin and animal origin. Why plant origin? Yes, plant origin manje je jhadapasna milta. One moment. Je jhadapasna milta, those are called as plant origin, and those which are animal from obtained from animal are, yeah, wood is plant origin. Very correct, Pramita, very correct. Okay, fruits are from what? Fruits are biotic, abiotic? Fruits. Biotic. And they are plant origin or animal origin? That is simple. Okay, fine. Now coming to man-made substances. Okay, so man-made substances are these, the living natural substances what we get. You make certain mati milalyananta tyachyapasna apan ha ghada banavto, barobar? Ma to ghada jo ahe, that is made by man, so it is man-made. Tasas aplyala lakud milale, tar lakdapasna apan khurchi banavto. Ata hi jhadu ji ahe varti dakhavlele, that is made from wood, this is also made from nature, but it is man-made. Okay, in nature madhe asa direct aplyala jhadu milat nahi, barobar? Even this is cotton, hey, cushion cover je ahe kiwa ha cup je ahe, hey, this is made from material obtained from nature, but it is made by man. Is it clear? Are you following it now, everybody? I'm asking Pramita because she was absent, but others, Karnika, then others, are you following it? Yeah, fine. Adesh to doesn't answer only. Adesh is no. Tachanta Aniket is there. Aniket, 5th standard. Adesh is actually 6th standard, right? Karnika and Aniket are 5th standard. Theek hai. So you are for understanding it. Now let us go further. Then let us go to the chart. Now I'm not going back again to this. Karan punha punha sangatmak ahe. Gelya velela ami kele hota, pan tula samajla nahi manun. Ata can you do this chart? Ata ha chart kade baghitlyanantar can you understand the chart? Are what happened? Yeah, now you can see man-made, and you have ikde left-hand side la ohe. So what will it be there? Natural. Barobar? Correct. Okay, you tell now. Karnika and Pramita, you all tell. Now natural is further classified as what? Abiotic they have given. So on the left-hand side, no, abiotic they have given. Biotic, correct, biotic. The biotic is further classified as plant origin they have given. And on the right hand side, what will be written over there? Plant origin is already given. So now what is remaining? Animal origin. Very correct. Mata plant origin se ahe, that's an example ka yenar. Can you put in an example? Plant origin sa wood. Very correct. Man-made la kahi hai nahi hai. You can give any example. Man-made chahiye the, kuch se example de sakte. Karnika, are you following it? Pramita has followed the chart now. Okay. Here you can put table, chair, anything can be given. Fine. Shall I go further now? Okay. Glass can be made from sand and calcium carbonate. However, sand and calcium carbonate cannot be obtained again from glass. Manje ata apan kaach banavli ani tya kaache kadna punha ata mala jar ka sand ani calcium carbonate hava asel tar te kai mala parat milnar nahi. You must have observed green chilies or tomatoes turning red after some time. Manje apan jhadavarti baghitlay
की टमॅटो किंवा हिरवी मिरची जे आहे ते किंवा घरी पण आणून ठेवतो, हिरवा टमॅटो असेल तर तो लालसर होतो बरोबर, किंवा मिरची असेल फ्रीजमध्ये बरेच दिवस राहिली तर ती लाल होते. सो पुन्हा या पुन्हा तो ग्रीन टमॅटो ग्रीन होतो का, उलटा जातो का? नो. कधी बघितलाय का लालाचा हिरवा झालेला, हिरव्याचा लाल बघतो? येस, व्हेरी करेक्ट. सो व्हाइल मेकिंग मॅनमेड सबस्टन्सेस द प्रॉपर्टीज ऑफ द कॉन्स्टिट्युएंट अंडर गो अ चेंज. दिस चेंज अकर्स ड्यू टू सर्टन केमिकल रिएक्शन. सो व्हाय दिस चेंज इज हॅपनिंग? बिकॉज देर इज सम केमिकल रिएक्शन विच इज गोइंग ऑन. These changes in the properties are permanent, that is original constituent substance cannot be changed again obtained from the new substances. म्हणजे जो चेंज झालाय, when you make a man-made substance, you it there undergoes a change and that change is because of chemical reaction. म्हणजे कोणतीही गोष्ट आपण रूपांतर केली दुसऱ्या गोष्टीमध्ये तेव्हा त्याच्यामध्ये एखादी रिॲक्शन होते किंवा ती वेगळ्या पद्धतीने होते, मग त्याच्यापासून जुनी गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट आपल्याला मिळत नाही. म्हणजे आंबा पिकला कैरी आपल्याला मिळत नाही, पिकलेला आंबाच मिळतो. यू कॅनॉट गेट बॅक मँगो. सच चेंजेस आर कॉल्ड एज इरिव्हर्सिबल चेंज. ओके, आता कसं चाललं आपण? इरिव्हर्सिबल, रिव्हर्सिबल, इरिव्हर्सिबल. सी अंडरस्टँड, आपण काय शिकतोय? आपल्या आजूबाजूच्या गोष्टींमध्ये कोणत्या आर विच आर नॅचरल सबस्टन्सेस अँड विच आर मॅन मेड सबस्टन्सेस. नॅचरल सबस्टन्सेस वी सॉ द क्लासिफिकेशन एज biotic and abiotic. Biotic can be further classified as plant origin and animal origin. Man-made substances, you can see that there are certain reaction which is going on. त्या reactions are many a times reversible नसतात, irreversible असतात. Those reactions cannot be reversed back. म्हणजे for example, natural nature मध्ये सुद्धा काय होतं, टॅमेटो किंवा आंबा हा जो पिकल्यानंतर जो वेगळा रंग होतो पुन्हा त्याला मागे कच्चा बनवता येत नाही आपल्याला. You will never get a raw tomato, raw mango back again once it has happened because there happened a chemical reaction. Same thing can be seen that when you see glass, apan banavli kasha pasna banavli, sand and calcium carbonate. You cannot get back sand and calcium carbonate from glass again. Is it clear? Samajla hai sagalyana? Are you following this? Okay, Kanika has written yes. What about Pramita? Okay, fine. Now let us see the production of substances. Ata we have understood. Amala kala ki natural substances man-made konte. Tachanantar what is an irreversible reaction? Barobar? Ma ata apan bagya production of certain substances. Rubber. Ata rubber che anek goshti apan bakto. Aplya azubazula. एक म्हणजे खोड रबर असतो, युअर इरेझर व्हॉट यू कॉल इट एज, देन यू ऑल्सो हॅव दिस रबर बॉल, देन यू ऑल्सो हॅव दिस रबर डक, ज्याला डकलिंग, टायर्स, ऑल दीज आर मेड फ्रॉम रबर बरोबर. सो नॅचरल रबर इज ऑफ टू टाइप्स, नॅचरल अँड आर्टिफिशियल. आता पुन्हा ते यू कॅन हॅव म्हणजे झाडाच्या बार्कपासनं आपल्याला रबर मिळतो, झाडाचा जो apple is falling is irreversible. Very correct, very good example Pramita. Kontahi fruit is falling is an irreversible reaction. Very correct. Okay, so now we can see that rubber is of two types, that is natural and artificial rubber. Mhanje jhadacha jo bark asto kya bundha asto tacha pasna aplyala rubber milto, ani natural rubber is obtained as from gum or sap of the tree. Sap of the tree mhanje jhadachi sal ji ahe ti jar kharvadun kadli tar tyachatna aplyala milto. This sap is called as latex, tyala latex mhantla jata. Rubber has a peculiar odor and it is white in color. आपल्या आपण ना घरी एक शो प्लांट असतं रबर प्लांट, दॅट इज नॉट द रबर प्लांट विच इज दिस प्लांट. रबर प्लांट हे वेगळे आहेत, ते मोठी मोठी झाडं असतात आणि त्या झाडाच्या बुंध्यात ना तो सॅप जो मिळतो, दॅट गम ऑर सॅप चीक म्हणता येईल, चीक म्हणता येईल, आणि त्या चिकात त्याला लॅटेक्स म्हणतात आणि त्या लॅटेक्स मधनं आपल्याला रबर मिळतं. दॅट इज नॅचरल रबर. पण आता त्याच्या बरोबरच मॅन हॅज स्टार्टेड सिंथसायझिंग रबर. Okay, that is called as man-made rubber. Manje rubber can be again classified as natural and synthetic rubber. Are you following this? Kalda hai tumhala? Yeah.
So what are we seeing now? We are seeing rubber, which can be obtained as natural as well as which can be man-made. Okay. Now let us see rubber varti processing काय होता किंवा rubber जेव्हा तयार होतो त्यावेळेला काय काय गोष्टी होतात. Okay. Charles Goodyear spilled a mixture of rubber and sulfur. Yeah, पहिले vulcanization बघूया. मग आपण तिकडे जाऊया. Vulcanization of rubber. या प्रोसेसला in this process rubber is heated with sulfur for 3 to 4 hours. म्हणजे सल्फर जे एलिमेंट आहे त्याच्याबरोबर रबरला हीट करतात काय तापवतात किंवा गरम करतात. त्याच्यामुळे काय होतं रबरला हार्डनेस मिळतो आणि टू गिव्ह हार्डनेस टू द रबर सल्फर इज मिक्स्ड इन इट. द प्रोपोर्शन ऑफ सल्फर इन द मिक्सचर इज डिटर्मिनिंग बाय द पर्पज फॉर विच द रबर इज यूज. म्हणजे आता एक लक्षात घ्या की खोड रबर किंवा रबर बॉल किंवा हे डकलिंग किंवा हे टायर ह्या प्रत्येकाचा हार्डनेस वेगवेगळा आहे. इच वन हॅज अ डिफरंट हार्डनेस. ओके. इच पार्टिकल म्हणजे हे आहे इट हॅज गॉट अ डिफरंट इट इज खोड रबर इज लिटल हार्डर रबर बॉल मे नॉट बी दॅट हार्ड. रबर बँड्स तुम्ही बघितले तर त्या प्रत्येकाला जेवढा हार्डनेस हवाय तेवढ्या अमाऊंटचं सल्फर टाकलं जातं आणि मग सल्फर आणि रबरचं मिश्रण बराच वेळ हीट केलं जातं. ओके. अँड देन सो इरेझर रबर बॉल रबर टॉयज ऑल हॅव डिफरंट प्रपोर्शन ऑफ सल्फर. वेगवेगळ्या अमाऊंट वेगवेगळ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सल्फर घातलं जातं. इन रबर बँड प्रपोर्शन ऑफ सल्फर इज व्हेरी स्मॉल. म्हणजे नाहीतर काय होईल वल्कनायझेशन मुळे काय होतं त्याला हार्डनेस येतो त्याला कडकपणा येतो. पण रबर बँड साठी जो रबर हवा असतो त्याला कडकपणा नको असतो त्याला आपल्याला इलास्टिसिटी हवी असते. बरोबर. मग जेव्हा इलास्टिसिटी म्हणजे रबर ताणला गेला पाहिजे तर तो ताणण्यासाठी सल्फर कमी वापरायला पाहिजे. म्हणूनच रबर बँड मधला जो रबर असतो तो त्याच्यामध्ये सल्फर फार कमी प्रमाणात असतं तर बाकीच्या ह्या ज्या आहेत पदार्थ त्यांच्यामध्ये सल्फर खूप प्रमाणात घातलं जातं. डू यू अंडरस्टँड हॅव यू फॉलोड दिस कळलं तुम्हाला. ओके फाईन. मग आता ही कोणी शोध लावला हु फाउंड दिस तर लेट अस हॅव अ लुक ॲट दिस. चार्ल्स गुडियार स्पिल्ड अ मिक्सचर ऑफ रबर अँड सल्फर ऑन द बर्निंग स्टोव. म्हणजे एकदा काम करत असताना त्यांनी काय केलं की रबर आणि सल्फरचं मिक्सचर त्यांच्या हातून पडलं सांडलं. After the stove was extinguished, he noticed that rubber had become harder and less elastic. मग जेव्हा त्यांच्या हातून सुकून पडलं आणि जेव्हा तो गॅस किंवा त्यांचा स्टोव्ह बंद केल्यानंतर त्यांनी बघितलं तर तो रबर घट्ट झाला होता. म्हणजे नेहमीपेक्षा जास्त घट्ट झाला होता. So he noticed that the rubber had become harder and less elastic. He repeated this experiment in a systematic way and invented the process of vulcanization. मग त्यांच्या लक्षात आलं की चुकून आधी शोध लागला होता तो काय लागला होता तर ते काम करत असताना सल्फर आणि रबरचं मिश्रण चुकून गॅसच्या म्हणजे बर्निंग ह्याच्यावरती पडलं तर ते पडल्यानंतर तो स्टोव्ह बंद करून त्यांनी ते बघितलं तर त्यांच्या लक्षात आलं की तो रबर घट्ट झालाय आणि त्याची इलास्टिसिटी कमी झाली आहे. त्याचा ताण तो जो आपण ना जो तणाव तो कमी झालाय पण तो चांगला घट्ट झालाय. म्हणून गाडीचे जे रबर्स असतात ते तुम्ही बघितले तर ते ताणता येत नाहीत ते घट्ट असतात कारण त्यांना रस्त्यावरती त्याचा उपयोग असतो. पण रबर बँड्स सारखे रबर्स जे आहेत ते आपल्याला ताणायला पाहिजेत. म्हणून त्याच्या प्रत्येकाच्या प्रमाणाचं सल्फर ठरवलं. म्हणून मग चार्ल्स गुडियार वॉज अ सायंटिस्ट. त्यांनी काय केलं की पुन्हा ती एक्सपेरिमेंट रिपीट केली वेगवेगळ्या प्रमाणात सल्फर घालून आणि त्या प्रोसेसला त्यांनी नाव दिलं वल्कनायझेशन. Hard and tough tires of rubber made henceforth brought about a revolutionary change in transportation. आणि त्याच्या या शोधामुळे काय झालं की जे गाडीचे टायर्स किंवा त्या शोधामुळे गाडीचे टायर्स ना त्यांना घट्टपणा आला जो आधी नव्हता. त्या टायर्स त्यांनी जो सल्फर जितक्या प्रमाणात घालायचं ते जे हे झालं आणि त्याच्यामुळे म्हणजे इंडस्ट्रीमध्ये ट्रान्सपोर्टेशन इंडस्ट्रीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल घडला. म्हणजे टायर्स चांगले मिळाले एव्हिएशन विमानाचे टायर विमान केवढ्या वरनं उतरतं त्यावेळेला ते टायर्स जेव्हा चाकं आधी आत घातलेली असतात आणि जेव्हा ते खाली जेव्हा रनवेला लागतं विमान त्यावेळेला ती चाकं सोडली जातात मग ती चाकं घर्षण होतं त्यांचं
it is a friction between the runway and the tires. So those tires have to sustain that much. म्हणजे ते ओझं वजन हे त्यांना सहन करायला पाहिजे आणि तेवढा घट्टपणा यायला पाहिजे. म्हणून असे जे रबर्स असतात ते खूप प्रमाणात त्यांच्यावर प्रोसेसिंग केलं जातं आणि त्या प्रोसेसिंगला वल्कनायझेशन म्हणतात. कळलं तुम्हाला? कळतंय मी काय सांगते ते? आर यू फॉलोईंग? ओके फाईन. सो नाव नेक्स्ट इज लेटस गो. या नाव नॅचरल रबर कसा मिळतो. आता इथे हे पिक्चर दाखवलं त्याच्यातनं कळेल की रबर इज अ नॅचरल सबस्टन्स ऑप्टेन बाय कलेक्टिंग द लॅटेक्स ऑफ अ सर्टन ट्री. म्हणजे काय झाडांपासून का त्याचा बुंधा बघा किती मोठा आहे स्टेम ऑफ दिस प्लांट त्याच्यापासून आपल्याला नॅचरल रबर मिळतं. ओके रबर ट्रीज आर फाउंड ब्राझीलमध्ये मिळतात. ब्राझीलच्या वातावरणात ती वाढली जातात. त्याच्यानंतर बाकीच्या कंट्रीजमध्ये ती मग नंतर त्यांना घेऊन आले लोक हे करायला. द बोटॅनिकल नेम ऑफ दिस ट्रीज इज हिविया ब्रेसिलिनेसिस. हे त्याचं सायंटिफिक नाव आहे त्या झाडाचं हिविया ब्रेसिलिनेसिस. ओके तर त्याच्यापासनं आपल्याला रबर मिळतो ह्या झाडापासनं. आणि इन इंडिया द मॅक्झिमम प्रोडक्शन ऑफ रबर इज इन केरळा. केरळामध्ये आपल्याला ह्या झाडाचा जो बुंधा आहे तो कापलं जातो आणि त्याचा जो चीक जो असा पडत राहतो तो ह्या बालदीत जमवला गेलाय आणि त्याच्यापासून रबर बनवला जातो. ओके मग आता ती प्रोसेस कशी आहे आता ते आपण दाखवलं. मग तुम्हाला आता हे जे आहे मॅन्युफॅक्चरिंग ऑफ पेपर. आता नेक्स्ट वुड बी पेपर. आता आपण आधी काय बघितलं रबर. सो नाऊ वी विल बी डुईंग इज पेपर. त्यांचं सिल्क बद्दल पण थोडं आहे. सो ऑल दिस इज व्हॉट दे आर गिविंग अस सम एक्झाम्पल्स एज टू मेक डिफरंट सबस्टन्स ऑर द मॅनमेड आणि नॅचरल सबस्टन्सेस. दीज आर द वेरियस डिफरंट सबस्टन्सेस वी आर गोइंग टू सी हाऊ दे आर मेड. सो फर्स्ट एक्झाम्पल वॉज रबर. ओके देन नेक्स्ट इट विल बी पेपर. सो लेट मी जस्ट गो बॅक अगेन. पुन्हा एकदा आपण एक रिकॅप घेऊया आणि मग पुढच्या ह्याला जाऊया. दॅट इज पेपर. पेपर नंतर आय थिंक वी हॅव सिल्क. देन वी ऑल्सो हॅव रेऑन. दॅट इज क्लॉथ टेक्सटाईल मध्ये ते आपल्याला वाचायचंय. ओके सो लेट अस फर्स्ट स्टडी द थिंग इज दॅट व्हॉट वी सेड दॅट सबस्टन्सेस अराउंड अस कॅन बी categorized as natural substances and man made substances. Natural substances further classified as your that is biotic and abiotic. Abiotic substances are okay, you cannot classify them further, but biotic substances can be further classified as man made and animal and plant origin. Okay आणि मग मॅनमेड सबस्टन्सेस कडे आपण येतो बघतो की फ्रॉम द नॅचरल सबस्टन्सेस वी कॅन ऑल्सो मेक द मॅनमेड. मॅन हॅज मेड डिफरंट सबस्टन्सेस विच आर युजफुल टू हिम. मग आता वी टूक वन एक्झाम्पल दॅट इज प्रोडक्शन ऑफ सबस्टन्सेस मध्ये आपण बघतो रबर. रबर कॅन हॅव वेरियस हार्डनेस बेस्ड ऑन व्हॉट इट्स यूज इज. तर रबर कशापासून मिळवलं म्हणजे डू वी ऑप्टेन नॅचरल रबर अँड मॅनमेड रबर. असं रबर मध्ये दोन पार्ट केले आहेत. नॅचरल रबर इज ऑप्टेन फ्रॉम द ट्री हिविया ब्रेसिलिनेसिस आणि नॅचरल रबर नॅचरल रबर जो आहे त्याला पुढे प्रोसेसिंग केलं जातं आणि सिंथेटिक रबर किंवा मॅनमेड रबर सुद्धा आता त्याचं ते पॉलिमर आहे त्याचा वेगळा एक धडा होईल. सो दॅट कॅन ऑल्सो बी प्रिपेअर्ड बाय दॅट इज ऑल्सो बीन प्रिपेअर्ड बाय मॅन. नाव आता हा जो रबर आहे तो आपण सल्फर बरोबर गरम केला तर तो हार्डनेस येतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एक घट्टपणा येतो आणि डिपेंडिंग अपॉन हाऊ हार्ड यू वॉन्ट द सबस्टन्स हाऊ हार्ड यू वॉन्ट द रबर तितक्या अमाऊंटमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर ऍड करायला लागतं. आणि हे कोणी फाइंड आउट केलं? चार्ल्स गुडियर. चार्ल्स गुडियर ह्या सायंटिस्टनी चुकून एकदा त्यांच्या हातून रबर आणि सल्फरचं मिश्रण हे एका बर्निंग स्टोव्ह वरती किंवा ज्वाला ज्याच्यात हे होतं चालू होता गॅस त्याच्यात पडलं आणि त्यांच्यानंतर त्यांनी बघितलं गॅस बंद केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे च्या रबर मधला इलास्टिसिटी कमी झाली आहे पण हार्डनेस वाढलाय.
अँड देन ही डीड अ सिस्टमॅटिक वर्क ऑन इट, आणि ज्याच्यामुळे रेव्होल्युशन झालं किंवा एक खूप मोठा प्रगती होऊन एक इट बिकेम व्हेरी मच युजफुल इन ऑटोमोबाईल इंडस्ट्री. येस प्रमिता, यू हॅव एनी क्वेश्चन? यू हॅव रेज्ड युअर हँड. ओके ओके. आणि त्या हीटिंगची जी प्रोसेस आहे, दॅट इज युअर हीटिंग रबर विथ सल्फर इज कॉल्ड ॲज वल्कनायझेशन. फाईन, इज इट क्लिअर? आय हॅव रिपीटेड इट मेनी टाइम्स. आय होप इट इज क्लिअर टू एव्हरी वन. फाईन, व्हेरी गुड. ओके, नाव लेट अस गो टू द नेक्स्ट पार्ट, दॅट इज पेपर. ओके, दिस इज हाऊ मॅन्युफॅक्चरिंग ऑफ पेपर इज डन. ओके फाईन, लेट अस फाइंड आउट. तर इथे काय आहे बघा, झाडं आहेत, दीज आर ट्रीज. ओके, अँड देन यू गेट दीज ट्रीज आणि हे लॉग्स जे आहेत ट्रीजचे, लॉग्स ऑफ वूड म्हणजे त्याचे जे ओणके आहेत, त्या ओणक्यांना पील करतात, म्हणजे त्यांच्या वरची जी साली आहेत त्या सगळ्या काढल्या जातात. मग त्याचा पल्प बनवतात, म्हणजे त्याचा असं मिश्रण केलं जातं. त्याच्यानंतर त्याच्या डाईज ऍड केलेल्या आहेत. मग डाय म्हणजे रंग, वेगवेगळे कलर्स. आपल्याला जसं खूप तऱ्हेचे पेपर्स हवे असतात, पेपरची प्रोसेस म्हणजे तुम्हाला हँडमेड पेपर असतात, त्याच्यानंतर तुमचे रायटिंग पेपर्स, त्याच्यानंतर तुमचे क्राफ्ट पेपर्स, गिफ्ट पेपर्स. सो डिफरंट डिफरंट पेपर्स आर अवेलेबल ऑर यू मेक. हाऊ आर दे मेड? दे आर मेड फ्रॉम द लॉग्स ऑफ वूड, म्हणजे झाडापासनं जे ओणके असतात त्याच्यापासनं. सो दीज लॉग्स आर दॅट इज पीलिंग ऑफ द लॉग्स. ते लॉग्स जे आहेत ते आधी हे केले जातात, त्यांच्यावरचं जे बार्क आहे ते सगळं काढलं जातं. मग त्याच्यानंतर यू ऍड सर्टन केमिकल्स, यू ऍड डाईज, म्हणजे कलर त्याच्यामध्ये ऍड केला जातो, आणि त्याचं पल्प म्हणजे असं एक मिश्रण बनवलं जातं, आणि ते मिश्रण जेव्हा प्रेस केलं जातं वेगळ्या मशीनमध्ये, तेव्हा त्याच्यातनं यू गेट द पेपर. सो हे एक प्रोसेस दाखवलेली आहे. तर लेट अस गो फर्दर आणि सी की पेपर कसा बनवला जातो. ओके, इज इट क्लिअर? लेट अस स्टार्ट विथ दॅट. So, paper is a substance of material form due to intertwining of cellulose fibers in grass, wood, rags or waste paper. म्हणजे आता पेपर हा एकाच म्हणजे आता झाडच झाडांपासून नाही, तर त्याच्यामध्ये थोडं कोण पेपरचा मेन कॉन्स्टिट्युएंट काय आहे? सेल्युलोज. तर ते सेल्युलोज आहे ते गवत घातलं जातं, थोडं लाकडं घातली जातात, थोडं हे घातलं जातं, काय रॅग्स म्हणजे जुनं गोणपाट किंवा जुने कपडे, आणि वेस्ट पेपर ह्या सगळ्याचं मिश्रण जे आहे त्याच्यापासून यू आर गेटिंग दिस पेपर. नाव दिस पेपर इज अ काइंड ऑफ नेटवर्क ऑफ सेल्युलोज फायबर, म्हणजे अनेक प्रकारचे सेल्युलोज आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्या मिश्रणात ना एक म्हणजे एकच झाडाचा ओणकाच नाही आहे, तर त्याच्यामध्ये गवत सुद्धा आहे, त्याच्यामध्ये थोडे जुनं कापड सुद्धा आहे, त्याच्यामध्ये वेस्ट पेपर पण आहे, आधीचा पेपर पण आहे. मग आता हाऊ इज द पेपर मेड? तर आता एक एक्झाम्पल, कॉनिफेरस ट्रीज लाईक पाईन आर युज टू मेक पेपर. तर ऍक्च्युअल जे पेपर झाडापासून बनवतात त्याला पाईन ट्रीज असतात, ती पाईन ट्रीज आहेत ती वापरली जातात. ओके, टू मेक द पेपर. The bark of the logs of these trees is first removed and the wood is broken into small pieces. Okay, tar mag ata he je mhanje mot mothe onke astat te todle jatat ani tyachatna tya hacha lakdaache chote chote tukde banavle jatat. Now the mixture of so which tree it is used? Pine trees pasna tumhi geography madhe kele asel na coniferous trees, tar ti coniferous trees madhe pine trees are used ani tyache tyacha jo bundha asto tyache chote chote tukde karun logs je ahet tyanse ani they are first removed and the wood is broken and khin chote tukde kele jatat. The mixture of these pieces and some chemical is kept soaking for a long time. Mhanje baraach vel I told you magashi ki chemical tyacha madhe ghatla jata ani te chemical je ahet ani jhadache te onke onkyanche tukde je kelele asat. You take
म्हणजे मोठा बुंधा असतो, खूप मोठं झाड असतं ते, आणि त्या बुंध्याचे बारीक बारीक आधी छोटे बुंधे बनवले जातात, देन दोज लॉग्स आर फर्दर कट, म्हणजे त्याच्यावरचं जे साल वगैरे असतं झाडाचं ते काढलं जातं, आणि नंतर तो स्वच्छ केलेला ओणका आणखीन छोट्या छोट्या पीसेसमध्ये केला जातो, आणि मग ते केमिकल्समध्ये खूप काळ ठेवलं जातं. इट हेल्प्स टू फॉर्म द पल्प. पल्प म्हणजे कस काय म्हणताय, हा रस, रस नाही असा, म्हणजे आंबा जसा आपण हे केलाय आंब्याचा मँगो पल्प, किंवा एखादं आपण फ्रूट असतं ते फ्रूट पल्प म्हणतो ना आपण, म्हणजे आतला जो गर असतो, राईट, आय गॉट द राईट वर्ड, गर जो असतो ना झाडाच्या त्या, तो तो मग म्हणजे सॉफ्ट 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 व्हायला लागतो. ओके, इज एव्हरीबडी फॉलोइंग? समजतंय ना? Are you following? Okay. So we are learning the manufacturing of paper, rubber चा आपण बघितलं होतं. काय काय, sorry, yeah, okay. Yeah, Pramita, what happened? Last time चा homework काय? No, what am I doing is now, हे जे चॅप्टर झाल्यानंतर आपण ते मागचं जे म्हटलंय ना ते सगळ्यांनी सॉल्व करूया. ओके, एकत्र वी विल जस्ट, ओके, आय रिमेंबर इट, मी एक क्लास घेणार आहे, एक्सरसाइज पुऱ्या दोन्ही चॅप्टर्सच्या मागचं एक्सरसाइज आहे, ते आपण सॉल्व करायचं आहे, तेव्हा प्रिपेअर करून या चॅप्टर, म्हणजे इट विल बी अ रिव्हिजन ऑल्सो अँड वी कॅन सॉल्व द एक्सरसाइज ऑल्सो. इज दॅट ओके? या, फाईन. आय नो, आय रिमेंबर दॅट, माझं झालेलं, मी केलेलं नाही आहे चेक, कारण काय होतं, कोण म्हणजे आय थिंक आय मिस दॅट अगेन विच यू हॅव सेंट विच आय एम नॉट गेटिंग इट. मला मेलवर मिळालं नाही का काय झालं माहिती नाही, सम प्रॉब्लेम इश्यू विथ माय कम्प्युटर. तर मी पुन्हा एकदा आपण ते सॉल्व करूया एकत्र. फाईन, वी विल ऑल डू इट. फाईन, ओके. सो नाव कमिंग बॅक टू दिस पेपर, मग आता काय होतं, आपण त्याचा तो गर असतो किंवा दॅट पल्प. Now, when the chemical process is complete, the fibrous substances from the wood pulp are separated and some dyes are added. म्हणजे आता जेव्हा त्याचा जो पल्प मिळतो किंवा तो गर मिळतो, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये डाईज, कलर्स ऍड केले जातात. आपल्याला क्राफ्टसाठी वेगळे कलर्स लागतात, आपल्याला व्हाईटमध्ये पण वेगवेगळ्या शेड्स असतात, ड्रॉइंगसाठी वेगळे असतात, तर ते जे आहेत त्याच्या प्रमाणे कलर. The pulp is then passed through rollers. बरेचसे मोठे मोठे रोलर्स असतात, त्याच्यात ना तो पल्प पास केला जातो, आणि मग इट इज ड्राईड टू फॉर्म द पेपर. मग तो हवेत सुकवला जातो आणि फायनली त्याचा असे गुंडाळ्या बनवल्या जातात. दॅट इज हाऊ द पेपर इज मेड. ऍक्च्युली इथे सोपं वाटतं आपल्याला, पण द होल प्रोसेस इज अ व्हेरी बिग प्रोसेस. पेपर अँड वूड आर क्लोजली रिलेटेड. टू सेव्ह ट्रीज इट इज नेसेसरी टू यूज पेपर स्पेअरिंगली. म्हणूनच आपण सी, ट्री इज अ नॅचरल यु नो अवर वेल्थ, किंवा संपत्ती आहे ती. इट इज अवर, वी हॅव टू चेरिश दॅट, वी हॅव टू टेक केअर ऑफ दॅट फॉरेस्ट. आणि त्यामुळे आपल्याला पेपर सुद्धा काळजीपूर्वक वापरायला पाहिजे. त्यामुळे आता ईमेल्स वगैरे आल्यामुळे बरंचसं पेपरचा, किंवा आपल्याला ई नोट्स हे आल्यामुळे पेपरचा यूज फारच कमी झाला. मोस्ट ऑफ द टाइम्स वी आर सेंडिंग मेल्स, आणि त्यामुळे वी आर सेव्हिंग एन्व्हायरमेंट, वी आर सेव्हिंग नेचर. ओके, सो दिस इज व्हॉट इट इज. नाउ ऑलवेज रिमेंबर दॅट डू नॉट tear anyways. Before I go to this column, I just want to talk about the method of making paper. I hope, is it followed? Just now we saw two processes. First process was rubber. Rubber madhe, Pramita, can you or somebody, so aga ek Adesh is also there, so both of you, and Aniket also is there, but Aniket I do not know, he is not responding. तर त्याच्यामध्ये आता मला सांगा की व्हॉट इज द प्रोसेस ऑफ वल्कनायझेशन, कॅन एनीबडी टेल मी? आता मी थोडे, या प्रमिता यू टेल मी, वल्कनायझेशन काय आहे, विच प्रोसेस इज नोन एज वल्कनायझेशन? येस मॅम, या व्हॉट इज वल्कनायझेशन बाय टेल. द प्रोसेस इज हीटेड विथ सल्फर फॉर 3 to 4 hours. To give hardness to the rubber, sulfur is mixed in it. The proportion of sulfur in the mixture is determined by the purpose for which the rubber will be used.
वेरी करेक्ट. सो दैट इज द प्रोसेस ऑफ वल्कनाइजेशन. ओके आता सूरज आदेश यू टेल मी हू फाउंड आउट दिस प्रोसेस ऑफ वल्कनाइजेशन आणि कशी फाइंड आउट केली कॅन यू टेल. Pramita, you can tell, but I'll let him get a chance. Adesh, are you there? Would you like to tell? Otherwise, Pramita is ready to tell. Okay, Aniket, do you want to tell? Aniket and Adesh, I don't know. Fakto on thevlay ka. Okay, Pramita, you tell now the process. Who found out? Yes, ma'am. Charles Goodyear spilled a mixture of rubber and sulfur on a burning stove. After the stove was extinguished, he noticed that the rubber had become harder and less elastic. He repeated this experiment in a systematic way and invented the process of वल्कनाइजेशन. वेरी करेक्ट. एक्सटिंग्विश म्हणजे बंद केला आणि वल्कनाइजेशन इट इज कॉल्ड एज वल्कनाइजेशन. फाईन, सो दॅट वॉज द प्रोसेस ऑफ रबर मेकिंग. देन नेक्स्ट वी सॉ पेपर पल्प. पेपर पल्प साठी आपण काय म्हटलं की कॉनिफेरस ट्रीज जे आहेत त्याच्यातला पाईन ट्री वापरला जातो. त्या पाईन ट्रीचा जे लाकडाचे जे मोठे मोठे तुकडे आहेत दे आर कट इन टू स्मॉल पीसेस. छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये रूपांतर केलं जातं. त्याच्यानंतर त्याच्यात केमिकल्स घातले जातात. ऑफकोर्स ते साफ केले जातात. स्वच्छ वरचं जे बार्क आहे वरचं जे झाडाचं जे वरचं खरखरीतपणा असतो किंवा तो सगळा काढून स्वच्छ आतला सफेद लाकूड ते घेतलं जातं आणि ते मग केमिकल्स बरोबर भिजवलं जातं. सो दॅट द पल्प इज ऑब्टेन्ड. पल्प म्हणजे आतला गर. आणि मग त्याच्यानंतर त्या गरामध्ये जसं जसं तो तयार व्हायला जातो त्याच्यात मग डाईज किंवा कलर्स ऍड केले जातात आणि बरेच पदार्थ ऍड केले जातात आणि मग त्याच्यानंतर ते रोलर्स मध्ये पास केले जातात. रोलर्स म्हणजे असे मोठमोठे यु नो गोल असे कंटिन्युअस असे चाक फिरत असतात त्याच्यातनं तो पास केला जातो आणि त्यामुळे इट कम्स आउट ऍज अ शीट. एखाद्या असं शीट सारखं येतात. फाईन, पण एक लक्षात घ्यायला पाहिजे पेपर जरी बनवला तरी झाडापासनं झाड ही आपली नैसर्गिक संपत्ती आहे आणि त्यामुळे तिचा उपयोग आपल्याला फारच काळजीपूर्वक करायला पाहिजे. सो देअरफॉर ऑन द राईट हँड साईड येस प्रमिता व्हॉट हॅपन. पेपर इज बायोटिक. येस पेपर इज बायोटिक. इट इज ऑब्टेन फ्रॉम ट्रीज. व्हेरी करेक्ट. Very correct. Okay. Now let us go to this part. Always remember, do not tear up blank pages of a notebook. म्हणजे जी आपल्या नोटबुक मध्ये आपण कोरी पानं काही करायला पावसात होडी करायची असेल तर चांगली चांगली पानं पाडू नका. डू नॉट थ्रो अवे ओल्ड नोटबुक्स विथ ब्लँक पेजेस. रिकामी जी गेल्या वर्षीची तुमची बुक्स असतील ज्याच्यामध्ये ब्लँक पेजेस असतील सो डोंट थ्रो देम अवे. यूज देम. दोज पेजेस काढून त्याची एक रफ बुक बनवू शकता आणि तुम्ही ती वेगळ्या ह्याच्यासाठी करता येऊ शकतात. ब्लँक साइड्स ऑफ ऍडव्हर्टायझिंग पॅम्पलेट्स, इनर साइड ऑफ पोस्टल एनवलप्स, द ब्लँक साइड्स ऑफ कॅलेंडर पेजेस अँड अदर सच राइटेबल सर्फेसेस कॅन बी यूज टू मेक नोट्स, लिस्ट, टू कव्हर बुक्स. डू नॉट थ्रो अवे ऑर बर्न अप सच पेपर अंटील इट हॅज बीन फुल्ली युटिलाइज. कळतंय तुम्हाला त्याचा अर्थ की हे जे ब्लँक पेपर असतात त्याच्या मागच्या साईडला तुम्ही लिहू शकता. ऍडव्हर्टाइजमेंटचे पेपर असतात किंवा कॅलेंडरचे पेपर असतात त्याने कव्हर्स घालू शकता. वेर एव्हर पॉसिबल ट्राय टू यूज पेन्सिल अँड स्लेट. म्हणजे आपली पूर्वीची जी पाटी आणि पेन्सिल होती का त्यांनी तुम्ही पुन्हा वापरू शकता. ती पाटीवरचं लिहिलेलं पुसू शकता किंवा यू कॅन यूज अ व्हाईट बोर्ड अँड अ मार्कर पेन. व्हाईट बोर्ड वरची सुद्धा जे लिहायचं पेन असतं त्यांनी तुम्ही स्पंजनी ते पुसू शकता आणि यू कॅन यूज. किंवा पाटी पेन्सिल इज अ व्हेरी गुड ऑप्शन. ओके, दे आर टेलिंग अस टू हाऊ टू सेव्ह पेपर. ओके, तर नेक्स्ट इज वेर एव्हर पॉसिबल ट्राय टू यूज पेन्सिल अँड स्लेट. कोऑपरेट विथ पीपल हू कलेक्ट पेपर फ्रॉम गार्बेज ऑर बाय स्क्रॅप पेपर. दीज पीपल हेल्प इन प्रॉपर रिसायकलिंग ऑफ. म्हणजे आपल्याकडे रद्दीवाला येतो त्याला दिलं तरी चालेल कारण तो पेपर रिसायकलिंगसाठी जातो.
म्हणून जेव्हा कचरा उचलणाऱ्या जी मंडळी असतात, आता आपण सुका कचरा ओला कचरा हे पण सेपरेट करायला लागलोय. सो ऑल दीज आर नेसेसरी थिंग्स. ओके, नाव कमिंग टू सिंथेटिक फायबर्स ऑर थ्रेड. म्हणजे आता आपण पहिले काय बघितलं, रबर बघितला, मग आता बघितला पेपर, हाऊ अ पेपर इज मेड. नाव वी आर गोइंग टू सी सिंथेटिक फायबर्स ऑर थ्रेड. ओके, आर यू टायर्ड और आर यू ऑल आर फॉलोइंग इट? समजतंय? शॅल आय गो फर्दर? ओके फाईन, लेट मी जस्ट डू दिस 5 मिनिट्स बिकॉज वी आर डुईंग दिस सो मेनी प्रोसेसेस, तर कदाचित कंटाळा येऊ शकेल. सो आय एम जस्ट आस्किंग यू. ओके, आर यू पे, म्हणजे युअर अटेन्शन स्पॅन मी स्लाइटली डायव्हर्ट. ओके, नाव सिंथेटिक फायबर्स ऑर थ्रेड. फ्रॉम विच सबस्टन्स इन नेचर कॅन वी गेट थ्रेड ऑर फायबर्स? आता आपण जे धागा, दोरा किंवा रस्सी काय म्हणता येईल, हे फायबर किंवा ज्याच्यापासनं आपण कपडे बनवतो, हे कशापासनं मिळेल? कॅन यू टेल विच आर द नॅचरल दिस विच गिव्ह अस द फायबर? कोणते आहे? कॉटन. करेक्ट, ओनली कॉटन. तिकडे बाजूला बघितला, is it only cotton? Silk. Very correct, very correct. Okay, good. So let us continue further. Yeah, from the time it was first thought that artificial yarn could be produced to meet the clothing needs of an increasing population, much research and progress has been made, has taken in place in this field. Innumerable kinds of synthetic or artificial threads are nowadays known: nylon, dacron, terlene, terrene, polyester, rayon are the names of synthetic fibers. Hi shi sagli ahet ti synthetic ahe, natural nahi ahet. Silk is a natural thread or fiber obtained from cocoons of silkworm. Ata he je silkworm ahe hyachyasathi he kide ahet na, yanna marla jata. So from one cocoon 500 meters to 1,300 meters of silk thread can be obtained. म्हणजे ह्याचं जे ह्या सिल्कवर्मचं जे हे घर असतं ना, ते गरम पाण्यात टाकलं जातं, त्याच्याबरोबर अनेक सिल्कवर्म मेले जातात, म्हणजे त्याचे कीडे. सो इट इज सेड दॅट सिल्क वॉज फर्स्ट प्रोड्यूस ऑन अ लार्ज स्केल इन चायना. चायनाने हे फर्स्ट फाइंड आउट केलं, पण आता दॅट इज द प्रोसेस हाऊ यू मेक द सिल्क. ओके, नाव कमिंग टू, येस फाईन, नाव कमिंग टू, वी आर टॉकिंग अबाउट नॅचरल जसं कॉटन आणि ओके गो स्लो फाईन. नो, आय एम जस्ट टेलिंग यू ओनली टू एक्झाम्पल्स. म्हणजे मी हे नाही म्हणत आहे, दिस इज वॉट इज सेईंग इज दॅट सिल्कवॉर्म जे जो धागा असतो, सिल्क धागा, दॅट यू गेट इट फ्रॉम सिल्कवॉर्म. त्याच्यासाठी त्या ते जे ते तो जो सिल्कवॉर्म असतं ना, त्यांनी जे आपल्या भोवती जे घर केलं असत, विच इज नोन एज ककून, ते सिल्कचं बन, म्हणजे त्याच्या ज्या लाळेपासून ते बनलेलं असतं, दॅट इज मेड अप ऑफ सिल्क. आणि तो त्याच्यापासनं एका त्या ककूनपासनं तुम्ही 500 meters टू 1,300 meters एवढा थ्रेड मिळू शकतो आपल्याला. 500 meters टू 1,300 meters, दॅट सिल्क थ्रेड. सो दिस इज अ नॅचरल फायबर. पण आता मगाशी मी जे वाचलं की आपण नायलॉन, डेक्रॉन, टेरलीन, टेरीन, सिल्कवॉर्म वॉज व्हेरी बिग इन द सेन्स, नाही कळलं मला, व्हॉट डू यू मीन बाय सिल्कवॉर्म वॉज व्हेरी बिग? सी, दिस इज हिज हाऊस, म्हणजे ते बाजूला दाखवलं, दॅट इज इट्स हाऊस, हाऊस नाही, इट्स शेल, दॅट ककून जे म्हणता येईल, त्याच्यात तो सिल्कवॉर्म राहतो. Silkworm was very big. Nah, what is it? No, it's not silkworm was very big. It makes the cocoon around it, that gives you that much. Silkworm, atla keeda lahanach asto. That silkworm, the larvae or that small baby of the silkworm is very small. I mean, lahanach hai. It is making round and round, round and round. Aplya bhoti tani asha barasa. हे केलेलं असतं असं, त्याच्याच सलायवानी इट ट्राईज टू मेक द
cocoon around it. Okay, and that cocoon kiwa that shell, what is there? That is made from those silk fibers. Okay, te mahatvacha asta. Fine. इट इज नॉट दैट वेरी बिग आणि त्याच्यापासून आपल्याला त्याच्या वरती जे शेल म्हणजे आता से फॉर एक्झाम्पल रीळ हॅव यू ऑब्झर्व्ड हे आपण दोरा गुंडाळतो ते रीळ असतं ना आपण बाजारात जातो तेव्हा सफेद रंगाचं रीळ घेतो किंवा हा सो यू सी हाऊ दॅट इज स्मॉल बट अराउंड इट हाऊ मच थ्रेड इज वाउंड गोल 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 करून बराचसा थ्रेड त्याला लावलेला असतो दॅट वे इट इज तसंच या Now, here, if you see on the right-hand side, we are talking about the artificial fibers. Ikade je ahet tar, these are all artificial fibers. Manje, jeva, see, cotton, jute, wool, silk, these are natural. But hachyasathi, you have to sacrifice the nature for it. You have to sacrifice the silkworm. You have to sacrifice, manje, sheep na sacrifice nahi, ticha angavarchi ti wool kadli jate. कॉटन साठी झाडांपासून मिळतं आपल्याला बट इट इज नॉट गिविंग यू लार्ज अमाऊंट ऑफ द मटेरियल मग आता ते जास्त प्रमाणात आपल्याला हवं असेल किंवा आता एवढं आपलं सगळ्यांना लागणाऱ्या ज्या कपडे त्याची सोय व्हायला पाहिजे मग मॅन स्टार्टेड युझिंग आर्टिफिशियल आता आर्टिफिशियल मटेरियल कुठचं आहे तर दिस इज द आर्टिफिशियल मटेरियल दॅट इज नायलॉन Decron, Terylene, Terene, Polyester, Rayon are these are various synthetic are the names of various synthetic threads which are obtained that is man has made. Have you followed? Is it understood now or still you find that I am going slow or fast? Okay, fine. So just let me just complete almost all. See, these are different threads. These are all your artificial threads. सो हे बघ आता हे कसं आहे हे दिस इज नॉट व्हेरी बिग पण ह्याच्या भोवती गोल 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 करून केलेलं आहे ना सो दॅट इज हाऊ यू कॅन हॅव फ्रॉम अ वन स्मॉल सिल्कवर्म यू कॅन गेट 500 to 1300 मीटर्स ऑलमोस्ट ऑल आर्टिकल्स मेड फ्रॉम नॅचरल फायबर्स इन ओल्ड डेज कॅन नाव बी मेड फ्रॉम सिंथेटिक थ्रेड म्हणजे आता सिंथेटिक थ्रेड इज मोर इन यूज वी डू नॉट यूज नॅचरल थ्रेड ऑर नॅचरल फायबर्स Rayon, nylon, terlene, acrylic are all synthetic threads and many articles in our daily use are made. Mag nylon, rayon, terlene, acrylic, hey ji nava hai, these are all synthetic ones and many articles can be made. So you have, next time we'll start with nylon, rayon, decron, terlene. Okay, so these are different words, different materials so you will I think then that completes the chapter and we will start with the exercise so next time hopefully we'll be able to complete the chapter is it clear I hope it is clear to you next time again I'll do a revision and then we can start with the exercise also is it clear so I think within two more lectures your portion will be completed from my end In the meantime, please read these chapters. Just find out. Adesh, you all can just check down any difficulty. किंवा काही आधीचा चॅप्टर पण वाचून ठेवा बिकॉज विल बी सॉल्विंग द एक्सरसाइज फॉर दॅट चॅप्टर ओके शॅल वी स्टॉप हिअर या ओके गुड नाईट टेक केअर स्टे होम सिल्कवर्म वॉज व्हेरी बिग अच्छा ओके अच्छा ओके ओके फाईन नो दॅट्स ओके यू कॅन अच्छा डू वन थिंग यू कॅन पुट ऑन द गुगल सर्च म्हणजे युट्यूब वरती सी द प्रोसेस ऑफ मेकिंग सिल्कवर्म सिल्क फ्रॉम सिल्कवर्म पुट इट ॲज सिल्क फ्रॉम सिल्कवर्म देन यू विल अंडरस्टँड हाऊ दॅट प्रोसेस इज मेड कसं बनवलं जातं सी ऑल दीज थिंग्स नो नो दॅट्स ओके प्रमिता इट्स फाईन बट यूट्यूब वरती घालून बघ हाऊ टू मेक सिल्क फ्रॉम सिल्कवर्म तिथे ती प्रोसेस तुला दिसेल इज इट क्लिअर या चलो बाय बाय गुड नाईट या बाय बाय बाय